फोन केलं त्यांनी फोन ते पण सांगायचं ना याची बोलतात काय करायचं ते पण होतं ना काम करायचं असं बसवूया ना तू का बोलली पण चांगली साडी तिकडे बघा चेअर ठेवली, गोंता आणला, हे आपल्या तेलाची बॉटल आणलेली आहे आणि इकडे आमची तयारी होत आहे. आमच्या एरियातल्या सर्व महिलांना आणि सर्व माणसांना फ्री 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 लेग मसाज. त्याच्यामध्ये आपली पहिली महिला आहे आमची दिल्लू पिल्लू. चला दिल्लू पिल्लू बाहेर चला. तेव्हा ती मशीन नव्हतं मला पूर्ण उचलून ना बाहेर ठेवायची, कारण बाहेर कसं माणसं जमा होतील आणि सर्वांना दिसेल ना तेव्हा मजा येईल. घरी कशी हे होणार, क्राऊड होणार, खूप एवढी जागा आहे ना, क्राऊड होणार. तुम्हाला इकडे दाखवतो बघा, मम्मीना सर्वांना इन्व्हिटेशन देत फिरली आहे. दिली सर्वांना इन्व्हिटेशन, सर्व येतात आहेत ना, येतात आहे सर्व. चला आपण घेऊया बाहेर, उजेड आहे तोपर्यंत घेऊया, मग आतमध्ये घेऊया. चला मशीन ठेवलेली आहे, आता सर्व लोक येत आहे एक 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 करून. आम्ही बसवू ना तुम्हाला व्यवस्थित. या बाबा तिकडे बसा, आम्ही बसवतो, तुम्ही पहिला नंबर या. हे पाय खाली घातलं म्हणजे कसं तेल पुसायला. बसला तिकडे, तिथे नाही बसायचं आहे. बयाच्या मम्मी हे कुठे टाकू, तेल पुसायला इकडे टाकू, कसं पाय तिकडे पुसायला लागेल ना, जायला रस्ता पाहिजे ना, ते जातील ना. इकडे तेल पुसायला असं तिकडून तेल पुसलं ना. चला इकडे सेटअप झालेलं आमचं सर्व. एखादा कपडा ठेव पुसायला. पाय पुसा, मशीन पुसायला वेगळा कपडा आहे. हो हो. पहिलं काकांना, काका बसा. हे बघ कसा बसायचं दाखवतो बघ, मग पकड बघ, कॅमेरा दाखव. काकांना दाखवतो हे बघ, असं घ्यायचं, काशाची असं बसायचं, असं बसायचं, ह्याच्यावर पाय द्यायचा, असं बसायचं, पाय जोर ह्याच्यावर द्यायचा. ठीक आहे, आता हे ना हे ह्याच्यावर द्यायचं. काकांचे पाय बघ किती ओढले. व्यवस्थित टेकले पाहिजे, ह्याच्यावर जोर नाही दिला पाहिजे, नाहीतर हे दबायची मशीन. ठीक आहे, आता बघूया काकांचं हे बघूया, काकाचं एक्सप्रेशन बघूया आपण. दाबा काका, ते पाय ठेवा त्याच्यावरती, पाय ठेवा, ठेवलाय ना, तेल लागलं पायाला. पाय तो खाली दाबते, पाय जरा दाबलेलं आहे त्यांनी व्यवस्थित. हे अंगठे पायाला लागते तुमच्या. हा तिलाचं तेल आहे. कसं वाटतंय ते, घासल्यासारखं वाटतंय, असं खाली घासतंय ते, माणूस चोरल्यासारखं वाटतंय ना, मॉलिश केल्यासारखं. हे तरी मम्मी को भी भेज. तुझ्या मम्मीला नाही मी बोलवला का, दरवाजा वाजवला, उघडला नव्हता का. 10 मिनिटं 5 मिनिटं अशी फिरते आणि 5 मिनिटं अशी फिरते. त्यांचा पाय आतमध्ये ठेव. हा बघा, हा पाय इकडनं उचला. हां ते मधोमध आले ना. हां ते जरा दाव, हे टोचत नाही ना ते. हां मग मी सोडा आता बघूया. बरं वाटतंय का, बरं वाटतंय ना. हे आमची नेबर आहेत, नेबर बाजूचे वडील वाढ आहेत ते, चाळीमध्ये सर्वात मोठे. चला आता पहिलं झालेलं आहे, आता यांचं अजून 10 मिनिटं झाल्यानंतर दुसरा नंबर कोणाचा आहे. दुसरा नंबर मम्मी, बाहेरच्या मम्मीला बोलव. या इकडे. तर असं बघा, आम्ही सर्वांनी एक एक नंबर लावणार. 10 मिनिटं बोललात ना की 1 तासात 6 माणसं होणार आहेत. तरी त्यांना पडताय करू. आम्ही विचार केला की आमच्या एरियामध्ये पण ओल्ड माणसं आहेत ना, पण ते अशी तिकडे लांब लांब जात नाहीत, त्याप्रमाणे आम्ही इकडे सर्वांना बोलवलं.
आता भाईचा कितवा नंबर? पडदा लावा. हा भाई कितवा नंबर तुमचा? आता उलटं फिरेल ना ते. थांबणार ते पहिला काय ते थांबणार आता. थांबला ना बघा ते किती काळं झालं बघा ना. आता परत 5 मिनिटाचा फिरणार हा काय. भैयाच्या आई 5 मिनिटांचा तुमचा नंबर. मम्मी आबांना सांगितलं? सांगितले का? आले ना. हा बसा आबा बसा. पाय मालिश करायला. पाय पॉलिश करायचे आहेत. पाय मालिश करायला. बसा बसा. आता यांचे 4 मिनटं अजून राहिले. 6 मिनटं झाली. आणि इथे बघा तुम्हाला दाखवतो ही आम्ही तिळ तेलाची बॉटल घेतली आहे. तिळ तेल चांगलं असतं मसाजसाठी तर तिळ तेल घेतलं आहे. आणि हे त्यांच्या पाय पुसायला आणि ही नवीन मशीन पुसायला आणि त्यासोबत मशीनचं तेल काढायला हे बरोबर ना मी. कसं वाटतं हो तुमच्या पायाला? घास मस्त. आणि ते किती ब्लॅक झालं बघा मी त्यांचं है ना. तेल काळा झालं ना. ते आता सर्व खाली ते तेल पडतं ना त्यांनी. काळा बघा किती. तर सर्वांची इकडे भांडणं होतात आहे तिकडे. पायाचा निघतो. ते साफ करायला चांगलं आहे ना मम्मी. आबा बसले तुमच्यानंतर तुमच्या पहिला. अरे बसा रे. ताटावर पाठवा ताटावर पाठवा. मधोमध नाही बाजूला. पुढे सरका बाय. हा त्याच्यावर जोड नका देऊ म्हणजे हलका पाय ठेवा. हलका ठेवलात पाय टेकून ठेवा फक्त त्याला. इकडे बघा बाहेर आम्ही सर्व ठेवायला सुरुवात केली आहे. आणि आता जे आमचे 3 गोंते आणले ते व्यवस्थित लागणार कारण इकडे पण गोंता ठेवायला लागणार इथे आहे ना. इथे पाहिजे हवा असं इकडेच ठेवायला. आधीवरनं आरामात करा. म्हणजे पाय हा? पुसले. तुम्हाला कसं वाटतंय? सर्व पब्लिक असे एक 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 बघत चालले तर ते एवढे अजून 3 जण बसलेत नवीन यांच्या पाठी करायला. आणि अजून पण तिकडे आहेत बघा सर्व येणारे सर्व लेडीज आता एक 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 करून. आणि आमची दिलू बघा काय करते. दिलू तुला नाही घ्यायची मसाज थेरपी? बाबू तुला नाही घ्यायची आहे? चल ये. हा ते तेल खाली पडतं बघा त्या भांड्यात सर्व. त्यापेक्षा कपड्यावर जर मग खाली कुठे घालायचं ते काय का ते सोडायचं. हा त्यात सोडायचा भांडा आहे. हा बघा हा भांडा आहे म्हणजे ते कसं फेकता येतं मध्ये. मी काय करतो वाटीनं किंवा मग भोपळा चिरायचा त्याच्या सालीला पाय घासायचा. बरोबर. हे आपली काशीची वाटी हेच काम करते. 10 मिनिटं तास नाही 10 मिनिटं. हा पाय तेलात घासा म्हणजे कसं व्यवस्थित होईल. या बाहेरच्या आई लवकर बसा. बसा. बसेल त्यांना मिळेल लगेच पटकन पटकन. आणि ते बाईला बोल. हे पाय काही हे बघूया कशी करते. बाहेरच्या आईचं रिॲक्शन बघणार आम्ही आता. रिएक्शन बघूया. आज आज फ्री सर्व्हिस आहे. तर कसं वाटतंय? पहिल्यांदा घेतलं ना तुम्ही? कसं वाटतंय ते? दाबल्यासारखं वाटतं पाय. मम्मी त्यांना गुदगुल्या होतात. आणि ते पाय चेपल्यासारखं वाटतं कुणीतरी. बरं वाटतं का? हा चांगली. त्याला एक एक नाही का डोक्याला नाही का ताईची एक मशीन येते असं हे करायचं ते व्हायब्रेट. आता कोण अनिलच्या मम्मीचा नंबर आहे? कोणाचं पण घ्या त्यांचं घ्या. मग पाय पुसायला मम्मी असं पाहिजेच बघ है ना. दिलू बाहेर सर्व मसाज येतं तर झोपली आहे. हे बघ तेलाचा वास बघ. झोपा काढ. आम्ही खुर्च्या पण नवीन घेतल्या आज 500ला 2. मम्मी हां ते हे कर. चला आमचे हे नेक्स्ट. तरी तिकडे 50 गेले याच्यावर वजन दे याच्यावर. त्याच्या पायात आरामात. हां आता फक्त तुम्ही ना आता तुम्ही हे जोडवी घातली आहे ना. हां हे बोट टेकवू नका. अशी वर ठेवा मोठं. है ना. क्रॅश पडतो ना म्हणून. ठीक आहे.
आता चालू करतो. तेल दे तू, मी तेल घालतीस. एक एक बूच टाक. ठीक आहे, चालू करतो. सर्व माणसं बघतात आहे तिकडे. काय ना काय काही नवीन काढतच असतो. हां, पायाला लागले. मध्ये झालं ना, मी त्याच्याने कपड्याने. रेडी करू चालू? करू दे चालू. हां हां, थांब थांब, चालू झाल्यावर टाकते. आणि मग इकडे इकडे टाक, इकडे टाक, एकदम बाहेर नको. हां बरोबर, बस. गर्मी रहता ना अंदर, पूरा बाहर निकलता है. मशीन है. आपली तेलाची बॉटल केवढी राहिली? हाय हाय, अजून अर्धे माणसं होऊ शकतात. तेच बघितलं मी. चलो, अभी किसका नंबर है? मेरा नंबर है. पाय, हाँ ते जास्त पुढे नाही बसलेत ना. हाँ, आम्हा इसके ऊपर पैर रखो. तुम्हाला माहिती आहे. हाँ, तो पैंजण जरा वरती आणि ये उंगली ऊपर रखो. नाही, हाँ चालू झालं. जरा खाली टाक जरा. ते येणार आम्ही ते पायावर नको टाकू. ते पायावर टाकायची गरज नाही, फिरतोय ना ते. ताई छोड़, बसो गए. बीच में मालिश हो रहा है. क्या बोला रे तो? तो जाऊ उधर ही बोली. आता तुम्ही पहिल्यांदा घेताय? त्याच्या पहिला घेतला नाही कधी? नाही. ए काय नाही. हां बरोबर आहे. आपको भी लेना तो आ जाओ, सामान रख के आ जाओ. अच्छा, ये सब नंबर है. अच्छा ठीक है, तुम लोग नंबर लगाओ, मैं भी बाद में आता. आ जाओ. मम्मी नेक्स्ट टाइम असेल ना तर जोडवी जरा ना काढायला सांगायला पाहिजे. नाही तर ते स्क्रॅचेस पडत जातात. पोटा पण चांगले मॉलिश ते साहित्य बघा, सर्व असे एक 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 करून येतील आता. हाँ हो गया. गर्मी ज्यादा नहीं हो रहा, हुआ नहीं उसको. कितना गर्मी रहता है. क्या हम ठंडी में गर्मी बाहर आ रही. या तुम्ही पण बसा, या तुम्ही पण या. यांचा कितवा नंबर आहे माहिती तुला? मी मला पण नाही माहिती किती जण झाले असतील आता. 8 जण झाले. जेवपर्यंत आपल्या बाटलीमध्ये तेल आहे तोपर्यंत मशीन चालू. बरोबर ना? ठीक आहे. आता अजून आले ना आपल्या इकडचे बायका सर्व, तर संपणार सर्व ते. बघ हे अर्धी झाली आता. अर्धा जरी झालीच की. तर बघा अशाच प्रकारे सर्व बाहेर आपल्याला लेडीज एक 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 करतात. आय गेस 8-12 कितीतरी मग आपले झाले असतील पब्लिक. आणि आपली ही पब्लिक काय करते इकडे? हां बब्बू, पप्पी दे. छान आहे आमची. फ्रेश वाटतं एकदम फ्रेश. नंतर आता संध्याकाळी कळलं मी कारण त्या वाटीने एवढा फरक पडतो. ते तर मोठी माहिती ना, त्याला नाला फरक पडतो ना घरात. बसा. हां 10 मिनिटं घ्या. आज फ्रीमध्ये घ्या. आता मला वाटतं यांचा लास्ट नंबर आहे मम्मी. अजून कोणतं दिसत नाही इकडे आम्हाला. हां त्यांना बोलव, त्यांना पण बोलव. ते परब आहेत ना, त्यांना पण बोलव. ठीक आहे, आता बंद केली. आता चालू करतो आम्ही. पाय तसे नाही, पूर्ण टेकवायचे. हां पूरा टेकवायचे. पूरा रखो आप पैर उसपे आणि तेल टाके. पूरा हे कर, मतलब मालूम पडेल. आणि बाटलीचं हां ते पण आले. या बसा तुम्ही. या बसा. या प्रेरणा फ्री सर्विस. नाही पण ते वाजायला लागलंय ना. आवाज येतोय. ते आता आपल्याला खोलून टाईट करायला लागेल. आणि ते खोलायला टाईट करायला बघा इकडे आमचं ते एवढं हे साहित्य पण आहे त्याच्यामध्ये. हाय बाय.
लाईट आली ना आता हे ना वाजायला लागलंय ना आता वाजायला लागलंय. हे जरा टाईट करायला लागतं स्क्रू बघा इकडे खाली आहे. तुला एक दाखवू का हे दाखव तुम्हाला उघडून दाखवू का नको आता नको. आता बघा मशी आहे बघा दिसला काय आ जाओ भाभी, आज का दिन फ्री है. आज फ्री है हाँ? आज फ्री है जल्दी लाइन लगाओ इधर नहीं सही में आ जाओ सही में आ जाओ आराम से बसो इसमें बैठने का. हाँ इसमें बैठो पहला पैर इधर रखो हाँ और फिर आराम से पैर आगे लेना अरे मशीन चालू केली हाँ नाही त्यांना काय नाही वाटलं हां बस बस पाय व्यवस्थित ठेवा पाय घासले पाहिजे तुमचे व्यवस्थित आहे ना आज बघा आमच्या चाळीतले लेडीज ना सर्व खुश आहेत किती आता अजून 5 जण उभे आहेत आणि आमचे दिलू का अजून हां उठले लगेच उठली लगेच आज मम्मीच्या हाताने सर्वांची सेवा झाली हा मम्मी बरं वाटतं तो. है ना चांगलं वाटतं. एक दिवस तरी चांगली झोप लागू दे सर्वांना चला या नेक्स्ट कोण आहे बरोबर आता आपले लास्टचे 2 आता ह्यांचं तर लाल ऑर्डर सर्व नाही ते कलर त्यांचं ते कसं नाही तसंच आहे ना अच्छा वो आपने भी वो निकाला ना पैर का जोड़ भी हाँ बस बरोबर आहे बॅड होते होते होते. हां हे काय काढू शकता ते चांगली गोष्ट आहे मम्मी कभी भी आओ कभी भी जाओ मम्मी आता हे लास्ट आहे मम्मी आता बंद करायच्यानंतर तू एक आहे ना याच्याबरोबर. वो आपके नहीं ना आपके साथ नहीं है ना पैर टिकाओ पूरा ऊपर हाँ ये भैया घेतो का घेतो चला प्रेरणा लास्ट नंबर चला आता आम्ही इकडे आमचं आतलं हे सुद्धा काम चालू आहे हे आमचं लाईट खराब झालेली तर इथे बघा बाहेर खूप वेळ झाली आणि काळोख पण झालाय तर मशीन मी आता आतमध्ये घेतो या पाहिजे आतमध्ये हे सगळं आतमध्ये वही बोल रहे वो आता है ना तो आपके वो सब्सक्राइबर मम्मी तो बोल रहे ओंकार को बोलो मैं भी आती हूँ. भेटो मम्मी आहे मम्मी हा बटन केलं इकडून चालू तू चालू ठेव. आता तेल कुठे तुझ्या हातात तेल होतं तो ते झालं. तेल घे तू हे बघ इकडे बटन चालू केलं आपलं इकडचंच बटन चालू बंद करायचं ना. हां ऑन ऑफ करायचा हां. आणि ते आमचे 2 कस्टमर बसलेले आहेत पैर आप थोड़ा इधर रखो थोड़ा पहिला की इधर रखो बाद में फिर पहिला इथं नको. इथे बघा अशा प्रकारे आजचा ब्लॉग आम्ही इकडे संपवत आहे कारण तुम्ही नेहमी आम्हाला सांगता ना की ब्लॉग एंड होत नाही कारण आम्हाला पण समजत नाही की व्हिडिओ कधी एंड होतो बरोबर. तर आता बघा रात्रीची वेळ आहे मी घेतो आहे माझ्यानंतर मम्मी पण घेणार आहे आणि खूप रिलॅक्स वाटतं आहे ह्याचे रिझल्ट्स किती आहे आणि काय आहे आणि कसं वाटतंय ते तुम्हाला नंतर आम्ही सर्व सांगूच पण आज आम्ही मशीन नवीन घेतली म्हणून आम्ही आज आमच्या चाईमध्ये फ्री सर्व्हिस दिलेली आहे सर्वांना ह्यांना जेवढे ओल्ड माणसं आहेत त्यांना सर्वांना बोलवून आम्ही त्यांना असं एकदा म्हणजे असं होतं की आपण कोणाचे तरी पाय दाबल्यासारखे होतात आणि सर्व बघितलं ना की मम्मीच पुसत होती सर्व आणि मी तेल लावून त्यांना व्यवस्थित पाय बी ठेवायला सांगत होतो एकदम प्रॉपरली सर्व झालं आणि तुम्ही जवळ असाल तर तुम्हाला पण आम्ही एकदा दिलाच चान्स एकदाच कारण जास्तीत जास्त ते हे होणार ना हॅवी लोड होणार त्याच्यावरती तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा व्हिडिओला शेअर करा कमेंट करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वाजवा थँक बाय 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 बाय